संपूर्ण देशात भारतीय स्वातंत्र्याचा 72वा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदी उत्साही आणि तितक्याच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा झाला। तसा तो वणी विभागातही विविध विधायक आनंदी उत्साही जल्लोषपूर्ण सोहळ्यातून संपन्न झाला। बघूया वणी पोलीस स्टेशन परिसरात मोठ्या स्वाभिमानाने साजरा झालेला स्वातंत्र्य दिन सोहळ्याचा विशेष वृत्तांत। आपला हिंदुस्थान देश 150 वर्षे इंग्रजांच्या राजवटीखाली जगत होता। इंग्रजांनी आतोनात छळ केले आपल्या हिंदुस्थानवासियांची। आमचं पोलीस दल हे हिंदुस्थानमध्ये असून देखील इंग्रजांच्या राजवटीखाली असल्यामुळे आपल्या देशवासियांविरुद्ध त्यांना कितीतरी वेळा लाठीचार्ज करावे लागले, परंतु हजारो लाखो हुतात्म्यांनी, क्रांतिवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, पोलिसांनी आपल्या बलिदानाची आहुती देऊन ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं। तो दिवस होता 15 ऑगस्ट 1947। 15 ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला आणि आज आपण दरवर्षी मोठ्या उत्साहानं हा स्वातंत्र्य दिन पूर्ण हिंदुस्थान साजरा करतो। याच निमित्तानं आज वणी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सन्मानानं ध्वजारोहण करण्यात आलं। आमच्या पोलीस दलातर्फे सलामी देऊन ध्वजारोहण करण्यात आलं आणि या प्रसंगी मी माझ्या सर्व पोलीस मित्रांना, पोलीस सहकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सर्व आम्ही आज खुशीने, आनंदाने आज स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत।